अख्ख्या रायगडावरून दोन मिरवणुका निघाल्या. किती मिरवणुका निघाल्या? हा जो राजपथ आहे त्या शिवापासून चालू होतो सह्याद्रीच्या आणि त्या कैलासाच्या शिवाला जाऊन समाप्त होतो. तो शिव ते शिव यांना जोडणारा धागा म्हणजे हा राजपथ. त्याला राजपथ म्हणतात, साधा रस्ता नव्हे हा, हा राजमार्ग आहे हा राजपथ. त्या राजपथावरील प्रत्येक खड्याला, चिमखड्याला, प्रत्येक धुळीच्या कणाला जर तुम्ही कधी विचारत ना, अरे बाबा माझ्या राजांना पाहिलंस कसा होता माझा राजा, तू सांग. आम्ही नाही ना पाहिला, तू सांग. तर तू त्यावेळी कदाचित त्यावेळी मोठा असेल, जून जिजून लहान झाला असेल, पण तू माझ्या राजाला तू पाहिलेला आहे. कसा होता माझा राजा त्यावेळी? हा खडा म्हणतो, अरे काय सांगावी, किती या महाराष्ट्राच्या राजाची, या हिंदुस्थानच्या राजाची 6 जून 1674 राजाची मिरवणूक निघाली. राजा हत्तीवर बसला होता, माहूत म्हणून सेनापती हंबीरराव मोहिते आणि पाठीमागे राजावर छत्र धारण केले होते. राजांचे पेशवे मोरोपंत पिंगळे आणि सगळीकडे लोक फुटे आणि मुंडाचे बांधून लोक आनंदाने गरजत होती. छत्रपती शिवाजी महाराज पूजे लोकांनी लाया बत्ताशांचा वर्षाव केला राजावर. काही लोकांचा सोन्याच्या फुलांचा वर्षाव केला आणि बाकी फुलांचा आणि पानांचा वर्षाव तर राजावर अखंड होत होता. काय तो शाही, प्रत्येक जण जणू काही स्वतः 10 हातीचं बळ आहे असं छाती पुढे काढून येऊन सगळ्याला जगाला सांगत होता, माझा राजा छत्रपती झालाय. आणि मिरवणूक निघाले ह्या दुर्गदुर्गम दुर्गेश्वर श्रीमत श्री रायगडावर. आणि ते क्षण मी अनुभवलंय. हे कोण सांगतोय? हा खडा सांगतोय. पण त्यावेळी मग ह्याला विचारायचं, अरे मग तू पण तेच अनुभवलंस का? महाराष्ट्राच्या नवे नवे हिंदुस्थानाच्या मातीचा सर्वोच्च क्षण तू अनुभवलास, अरे मग तू पण ते अनुभवला असेल ना, तुला पण काही गोष्टी गुज गोष्टी या महाराजांच्या माहिती असतील ना. तो म्हणतो, हो मी अनुभवलंय ना, मी पण अनुभवलंय. मिरवणूक माझ्याही अंगाखांद्यावरून निघाली. दिनांक 3 एप्रिल 4 एप्रिल 3 एप्रिल 1600. अरे ज्याची मिरवणूक रणवाद्याच्या गर्जनेत निघाली, जय जयकारात निघाली, त्याच मिरवणुकीमध्ये शत्रूला पाणी पाजणारे भले भले सरदार खाली मान घालून रडत होते. प्रत्येकांची नजर फक्त भुईवर होती. डोईचे मुंडाचे फेटे उडवले प्रत्येकाने आणि उघड्या बोडक्या डोकी डोईनिशी ते ज्या मिरवणुकीत सामील झाले होते. अरे असं काय झालं, काय झालं? तुमचा माझा महाराष्ट्राचा राजा 4 जणांच्या खांद्यावर चालला होता, प्रत्येक जण खाली बघून अश्रू ढाळत होता आणि माझ्या राजाबरोबर काढलेले दिवस आठवत होता. काय सांगावी कीर्ती माझ्या राज्याची. अरे ज्या हिंदुस्थानाच्या भूमीतला, महाराष्ट्राच्या भूमीतला सर्वोच्च क्षण मी अनुभवला ना, त्याच महाराष्ट्राच्या भूमीतला सर्वोच्च दुःखाचा क्षण सुद्धा मीच अनुभवलाय. मी जेवढा मी पुण्यवान ना तेवढा अभागी मीच, जेवढा नशीबवान मी तेवढा बदनशीब सुद्धा मीच. ज्यांनी मला सुख दिला सर्वोच्च, त्याने दुःख मला सर्वोच्च त्यांनी दिलं. तेच रायगड शिकवतो, तेच रायगड शिकवतो. तुम्हाला जर तुमचा जर माणूस एखादा जर सर्वोच्च सुख देत असेल ना, तर तोच माणूस हिरवून गेल्यानंतर आयुष्यातलं सगळ्यात जास्त दुःख तेव्हाच होतं, तेव्हाच होतं. आम्ही रायगडाकडून तेच घ्यावं. लळा लावणं काय असतं ना ते रायगड. तो म्हणतो, मी दोन्ही मिरवणुका पाहिल्या, आनंदाचा क्षण, सर्वोच्च आनंदाचा क्षण आणि सर्वोच्च दुःखाचा क्षण.